रसायनी येथील पूर्वाश्रमीची HOC तर आताची इस्रो कंपनीच्या वायू प्रदूषणाचा गंभीर परिणाम समोर आला आहे। इस्रो कंपनीच्या वायू गळतीने 40पेक्षा जास्त माकडं आणि 70पेक्षा जास्त कबुतरं मृत्युमुखी पडलीत। या धक्कादायक घटनेनंतर शुक्रवारी दुपारच्या सुमारास यातील मृत्युमुखी पडलेल्या प्राणी पक्ष्यांना कंपनीच्या आवारातच JCBच्या सहाय्याने खड्डा घुसून पुरण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतं आहे। या घटनेनंतर प्राणीमित्र संघटनेने कारवाईची मागणी केली आहे। दिवसा नाही झाले, दिवसा आम्ही साईडवर गेल्यावर सगळी माकडे मेलेली दिसली आम्हाला। माकड्या व्यतिरिक्त पक्षी पण होते, कबूतर वगैरे, पारवा वगैरे, भरपूर जनावरे मेलेली आहेत। भरपूर जनावरं मेलेली आहेत। पण मग नंतर या HOC कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी काय केलं? त्यांनी त्या फॉरेस्ट ऑफिसरना काही बोलावलं का स्वतःच त्यांनी ती पुरली तिथे? तू काय बघितलं? मी स्वतः JCB खोदताना बघितलं, त्या टाकले, एवढंच बघितलं। पण तो काय केमिकल प्लांट म्हणजे काय, तो फुटला होता, काय झालं होतं नेमकं? ऍक्च्युली आपलं एवढं माहिती नाही, तू जे बघितलंस ते तू सांग। प्लांट फक्त मला समजलं इथून गॅस थोडा फेल झाला वाटतं, त्यामुळं ते जनावर मेले। आज आम्ही इस्रोच्या गेटवर उभे आहोत। या इस्रो कंपनीमध्ये परवाच्या दिवशी बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्राणीपक्षी मेलेले आहेत असं आज आम्हाला कळालं। कंपनीने मोठ्या चातुर्याने तो प्रकार दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यामध्ये MPCB आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं त्यांना सहभागी आहेत असा आमचा स्पष्ट आरोप आहे। कारण का आत्तासुद्धा त्यांची कारवाई जी चालू आहे ती बंद दरवाजा आड चालू आहे आणि ती कारवाई सर्व आता तो आम्ही तसा अर्जसुद्धा CCFला देत आहोत, DCFला देत आहोत अलिबागच्या, की त्यांनी जी काय पंचनामा करायचा आहे तो आमच्या समक्ष असावा आणि त्या पंचनाम्यावर आमच्या सह्या असायला असं आम्ही लेखी अर्ज त्यांना देतो आहोत। कारण का हा जो प्रकार त्यांनी चालवलेला आहे हा खरोखर खूप संशयास्पद आणि अत्यंत घृणास्पद आहे। केंद्र शासनाच्या संरक्षण विभागाच्या अखत्यारीत इस्रो कंपनी येत असल्याने या प्रकारची चौकशी होऊन कारवाई होईल का यावर प्राणीमित्र संघटनेने प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे। उद्याच्या काळात कंपनीकडून अशीच वायुगळती झाली तर रसायनीचं भोपाळ तर होणार नाही ना, अशीच भीती व्यक्त होते। आता या प्रकारावर नेमकं काय कारवाई होते हेच पाहावं लागेल। एक मात्र नक्की, वन विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे। राकेश खराडे, रसायनी।